बातमी आहे तुम्हा आम्हाला सतर्क करणारी। याचं कारण मध्य प्रदेशमध्ये एक घटना समोर आलेली आहे ज्याच्यामुळे आपण सावध राहणं किती गरजेचं आहे आणि त्याला निमित्त ठरलंय ते कफ सिरप। हे खोकल्याचं सिरप जीवघेणं ठरल्याचं बघायला मिळतंय। मध्य प्रदेशमधल्या छिंदवाडामधला हा प्रकार आहे। आतापर्यंत खोकल्याचं सिरप प्यायल्याने 9 बालकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय। विषाणूजन्य ताप असलेल्या मुलांवर सरकारी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत। मात्र मुलांना देण्यात येणाऱ्या सिरपमुळे मूत्रपिंड निकामी झाल्यानं मृत्यूची घटना समोर येते। 9 मुलांपैकी 5 जणांना कोल्ड रिफ्लक्स औषध दिल्याचा प्रकार समोर आलाय तर मुलांनी नेस्ट्रो सिरप घेतल्याची माहिती समोर येते। दरम्यान बालकांच्या मृत्यूप्रकरणी संबंधित डॉक्टरांवर निलंबनाची कारवाई ही करण्यात येणार आहे। बातमीसोबत एक छोटासा ब्रेक, पुन्हा एकदा लगेच परत येतोय। पाहत राहा बीपी माझा।